या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल पडेमिया। उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज पुण्यात सकाळी 9 दरम्यान पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते म्हणाले की पुण्याच्या पालकमंत्री बाबत रुसवे फुगवे अजिबात नाहीत, राज्यातील प्रकल्पांचा आढावा घेण्यात काय चूक आहे, अर्थमंत्री म्हणून मी आढावा घेऊ शकतो, कोणाचाही सरकार असलं तरी जे काही नियम आहेत त्या नियमांचे आधार घेतला जात आहे, राज्याचे प्रमुख हेच अंतिम असतात, मी आढावा घेतला, प्रकल्पाबाबतचा अंतिम निर्णय हा मुख्यमंत्र्यांचाच आहे असे त्यांनी सांगितले आहे। सोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्यात सकाळी 9 झालेल्या पत्रकार परिषदेत म्हणाले की पुण्यात राज्यपालच ध्वजारोहण करतात, पुण्याच्या पालकमंत्री पदाबाबत कोणताही वाद नाही, महाराष्ट्राच्या विकासासाठी सरकारमध्ये सामील झालो आहोत, माझ्यात आणि मुख्यमंत्र्यांमध्ये कोल्ड वॉर अजिबात नाही, चांदणी चौकातील उद्घाटन कार्यक्रमाला मुख्यमंत्री येणार नाहीत असंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे। पाहुयात नेमकं उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणाले आहेत तो व्हिडिओ। अडचणी दूर व्हाव्यात म्हणून त्या ठिकाणी गेलो, हे सगळं करत असताना देश पातळीवर देखील जे काही मोदी साहेबांचं नेतृत्व आहे त्याला त्या नेतृत्वाला सपोर्ट करण्याच्या करता गेलो। आता हे सगळं होत असताना उद्याच्याला फायनान्स मिनिस्टर म्हणून मी आढावा त्या ठिकाणी घेऊ शकतो, फायनान्स निर्णय हा मुख्यमंत्र्यांचाच असतो आणि मोबाईलवर पण कालच्या मीटिंगला होते, तुम्ही वेगवेगळ्या चॅनलवाल्यांनी हे असं झालं हे तसं झालं, आपल्याला काय त्रास होतो, जर एखाद्या राज्याचे महत्वाचे आपले मेट्रोचे प्रश्न मार्गी लागत असतील किंवा आता तुम्ही सकाळी येताना पाहिलं आपल्या इथं सेनापती बापट रोड आणि तिकडं सेनापती बापट रोड नाही विद्यापीठाचा जो रोड आहे तिथं किती आपल्याला सगळ्यांना नागरिकांना त्रास होतो, थोडस यंत्रणा हलवली। आज आम्ही अनेक तेजातले पॉलिटेक्निकच्या संदर्भातल्या जागेचा प्रश्न असेल, महावितरणच्या जागेचा प्रश्न असेल, काही खासगी लोकांच्या जागेचा प्रश्न असेल, सगळ्यांनी बसल्यानंतर प्रश्न निकाली निघतात, अडचणी समजतात, निर्णय घेता येतात आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा आपण आढावा घेतला आणि पुढे जाण्याचं ठरवलं। शेवटी अंतिम निर्णय हे राज्याचे कुणाचंही सरकार असलं तरी त्या सरकारमध्ये जे काही नियम आहे त्या नियमाचा आधार घेतला तर राज्याचे प्रमुख हे त्याच्यामध्ये अंतिम असतात, ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे आणि त्याच्यामुळं विरोधी पक्षाचे नेते पण ते असं झालं ह्यांचं लक्ष इकडे कुणाचं लक्ष उठ उलट खाबं व्हावी त्याच्याकरता आम्ही लक्ष देतोय, त्याच्यातनं वेगळे काहीतरी तुम्ही बाबा कुठलं काम रखडलं तर आम्हाला सांगा की हे काम रखडलं इथं अमुक अमुक केलं पाहिजे तर हे केलं पाहिजे तर आम्ही त्याच्यामध्ये लक्ष देऊ ना। शेवटी आमचं कामच आहे की या राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा, या राज्यातल्या वेगवेगळ्या शहरातले प्रश्न सुटून तिथल्या नागरिकांना एक समाधानानी राहता आलं पाहिजे, जाता आलं पाहिजे, काम करता आलं पाहिजे, व्यवसाय करता आले पाहिजे, नोकरी व्यवसाय करता आले पाहिजे, हा एक मुद्दा होता। अजून एक कुठला मुद्दा काल तुम्ही काढला होता पत्रकार मित्रांनो, मी अनेक वर्ष ह्या शहराचा जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, आपल्या इथं अनेक वर्षापासून 15 झेंड्यावर इथं राज्यपाल महोदयच करतात, इथं कधी 15 झेंडा वंदन पालकमंत्री करत नाहीत, पालकमंत्री करतात 1 झेंडा वंदन कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाचा, 26 प्रजासत्ताक दिनाचा झेंडा वंदन हे करतात, मी पण केलेलं आहे, बापट साहेबांनी पण केलेलं आहे, दादा चंद्रकांत दादा पाटलांनी पण केलेलं आहे, लगेच त्याच्या आता ह्याही दादाला चान्स नाही त्याही दादाला, अरे काय चाललंय तुमचं, किती म्हणजे किती क्षुल्लक गोष्टीचा भाव करण्याचा प्रयत्न हे झेंडावंदन मंत्रालयाच्या समोर मुख्यमंत्री महोदय करतात, 26 मुंबईचं झेंडावंदन राज्यपाल महोदय करतात, ही परंपरा वर्षानुवर्ष आपली चालत आलेली आहे आणि इथलं 15 झेंडावंदन आपले राज्यपाल करतात, आता बैस साहेब त्या ठिकाणी करणार आहे आणि राज्याच्या प्रमुखाचा अधिकार आहे की जरी कुणी पालकमंत्री कुठेही असलं
तरी आता मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांच्या सहित 29 जण आहेत, 36 जिल्हे आहेत, त्याच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी झेंडावंदन करत असताना वेगवेगळ्या मंत्री महोदयांना काही जिल्हे नेमून दिलेले, ते झेंडावंदन करता दिलेले आहेत, शासनाचे प्रतिनिधी म्हणून ते तिथं जाऊन झेंडावंदन करणार, त्याच्यामध्ये मला पण कोल्हापूर दिलेलं आहे, मी कोल्हापूरला जाऊन त्या ठिकाणी करणार, नागपूरला स्वतः देवेंद्रजी करणार आहे। पण ही जी काही माहिती घ्यायची नाही काही नाही, ह्यांचा रुसवे फुगे कुणाचा रुसवा, कुणी तुमच्याकडे रुसून सांगितलं, कुणी तुमच्याकडे फुगून सांगितलं, कशाला म्हणजे बातम्याच कुठल्या द्यायच्या नाही म्हणून कुठल्या तरी बातम्या शोधायच्या आणि काहीतरी लोकांच्या मध्ये गैरसमज पसरवण्याचं काम करायचं, असं कृपा करून कुणीच करू नये अशी माझी आग्रहाची विनंती आहे। बोला। मुख्यमंत्री रुसून गेले 2-3 दिवस असं विरोधी पक्षनेतेच म्हटले, विरोधी पक्षनेते आपण काय बोलतो, जबाबदार ते पद आहे, जबाबदारीने बोललं पाहिजे। मुख्यमंत्री महोदयांना परवाच तुम्हाला आठवत असेल इतर देखील थोडासा त्रास झाला होता आणि आम्ही सगळ्यांनी सांगितलं की सीएम साहेब तुम्ही थोडस 2-3 दिवस विश्रांती घ्या, त्याच्याकरता ते गेलेले, उगीच काय उचलली जीभ लावली टाळायला असं बरोबर नाही। आणि मुख्यमंत्री महोदय त्यावेळेस त्यांना जाताना पण काही हवामानात खराब असल्यामुळे थोडासा चॉपरचा तिथपर्यंत जाता आलं नाही, मग नंतर ते एका ठिकाणी उतरले, तिथून बाहेर उडले, हा त्यांचा खासगी, शेवटी प्रत्येकाला आपलं स्वतःच तब्येत तर व्यवस्थित ठेवण्याचं काम करावं लागतात। आज मीटिंग बोलवली विक्रम कुमार आजारी, ते कुठले इंजिनियर भूटा बोर कॉर्पोरेशनचे बुधाला ते आजारी आहे आणि कोणतरी एक आजारी, तिथे काहीतरी व्हायरल इन्फेक्शन आहे, डोळ्यांची साथ मोठ्या प्रमाणावर आहे, आणि त्याच्यामुळे आपण पण समजून घेतलं पाहिजे। त्यांना लगेच आता मी म्हणायचं हे तिघा आलं नाही म्हणजे रुचूनच आलं नाही, काय त्याला अर्थ आहे, हे तिघा म्हणजे बोनाला आणि विक्रम कुमार आणि नाही ना, म्हणजे मला जी माहिती मिळाली त्यांना नाही। सर दुसरा महत्वाचा प्रश्न, काल नवाब मलिकांचा जामीन मंजूर झालाय, तुमची कुटुंबियांशी काही चर्चा झाली का, कारण फॅक्शननंतर कुटुंबीय किंवा त्यांच्या मुली थेट तुमच्या आलेल्या? नाही नाही असं काही नाही, तुम्ही कारण असताना थेट आमची बाजून तुमची बाजू असलं काही करू नका, प्रत्येक जण आपापल्या परीनं त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात, ही न्यायव्यवस्थेचा अधिकार असतो, त्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्ट हे सर्वोच्च आहे, त्या संदर्भात मला जास्त बोलायचं। त्याचा नाही तुम्हाला काय त्याचा त्रास झालाय का, तुम्हाला कुणी, तुम्ही स्पीकर झाला आता आणखीन काही तुम्हाला कुणी विचारलं राज्यपालांनी किंवा तुमच्याकडे किती, तर आमचा पार्टी अंतर्गत प्रश्न आम्ही बसून आम्ही आमचा सोडू ना, काही काळजी करू नका, आम्ही आमचं सोडू। मला माहिती आहे, मी माहिती घेतो, तुम्ही आता लक्षात आणून दिलं मला कुणाची स्थगिती उठली कुणाची ठेवली, तर मी ते मुंबईला गेल्यावर अधिक माहिती घेऊन त्याच्याबद्दल। पुण्याच्या पालकमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीनंतरची जवळपास 1.5 हजार कोटी रुपयांची कामं काय आपण स्टँड होल्ड केली आहेत किंवा बैठकी, आता हे 3 पक्षांचं सरकार आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या लोकांना तिथं संधी मिळाली पाहिजे, प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, एवढी माफक अपेक्षा कार्यकर्त्यांची असेल तर ती काही चुकीची नाही। आणि कामं वगैरे काही आपण थांबवली होती का मुख्यमंत्र्यांच्या अधिकाऱ्यांमध्ये, साधारण 1.5 हजार कोटीची कामं थांबवली का असं सांगितलं जाते, काही बातम्या आल्या? मी 1 महिन्यापूर्वी शपथ घेतली, त्याच्यानंतर आमचं अधिवेशनच होतं, अधिवेशन संपलं आणि मी आता इतर मधील 2 प्राईम मिनिस्टरांचा एक दौरा झाला आणि होम मिनिस्टरांचा एक दौरा झाला, त्या दौऱ्याला आलो होतो आणि आज मला आपल्या चांदणी चौकातला बरेच वर्षाच लोकांच तिथल्या ट्रॅफिकची कोंडी असायची, बॉटलनेक असायचा, तो दूर करण्याच्या करता मागे मला गडकरी साहेबांनी सांगितलं होतं, अजून मी 12 तारखेला येणार आहे, तर 12 तारखेला आपण उद्घाटन करू, त्याच्यामुळे मी देवेंद्रजी पण येणार आहेत, सीएम पण येणार होते, पण सीएम आता तुम्ही म्हणताय की VC वर जॉईंट होणार आहे।
त्याच्यामुळं मला त्याच्या संदर्भातलं काहीच माहिती पुलाचा नाही ग, आपण मेट्रोच्या संदर्भातली बैठक घेतली. टाटाला जे मेट्रोचं काम दिलेलं आहे शिवाजीनगर पासून हिंजवडीच, त्या कामामध्ये थोडी गती येण्याच्या दृष्टिकोनातनं काय अडचणी आहे, तर त्याच्यात मग त्या अडचणी आम्ही समोर घेतल्या. त्याच्यात संबंध कुणाचा येतो, पीएमसीचा येतो, त्याच्यामध्ये संबंध पीएमआरडीएचा येतो, त्याच्यामध्ये संबंध टाटा कंपनीचा येतो, त्याच्यामध्ये संबंध पोलीस खात्याचा येतो ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये, आणि काही खासगी लोकांची आपल्याला जमिनी पाहिजे, काही गव्हर्नमेंटची आपल्याला जमीन पाहिजे, मला वाटतं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची पण आपल्याला तिथं काही प्रमाणामध्ये जमीन लागते, राजभवनची काही थोडीशी जमीन आपल्याला 3000 स्क्वेअर फीट वगैरे लागते. आता या गोष्टी पटपट झाल्या तर वेळेची बचत होईल, कारण लोकांना त्रास किती होतो आपण पीक आवर मध्ये पाहिलेलं. काय मला वेळ नाही मिळाला, मी तिथं मला जो काही बाकीची काम आहे त्या कामाच्या व्यापात वेळ मिळाला नाही म्हणून मला जाता आलं नाही, परंतु मी वेळ काढून लवकरच जाण्याचा माझा प्रयत्न राहणार. कुराचा आज विरोधकांना काही बोलायला मुद्दा नाही, आम्ही आमचं काम करतो की नाही, माझ्या मीटिंग चालू आहे, देवेंद्र फडणवीस साहेब पण मीटिंग घेतात, परवा सह्याद्रीला माझ्या पण रिसोर्सेस मोबिलायझेशन मीटिंग होत्या, त्यांच्या मीटिंग चालू होत्या. आज हे सगळे मिळून काम करायचं, परंतु अंतिम निर्णय मी पुन्हा सांगतो शेवटी राज्याचे प्रमुख म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांचा असतो, त्याच्यावर तुम्ही काही तसा वेगळा अर्थ काढू नका. या सगळ्या विकास कामाला गती देण्याच्या करता आपण जर आढावा घेतला, आपण जर त्याच्यातल्या बारक्या बारक्या गोष्टीचे प्रश्न सोडवले, तर यंत्रणा जोमानी कामाला लागते. यंत्रणा कामाला लागली तर लोकांचा त्रास ज्यास त्यांना सहन करावा लागतो, त्याच्यामध्ये थोडस टाइम म्हणजे कमी आपण करू शकलो काम पूर्ण करण्याचं, तर लोकांना त्याच्यातनं समाधान मिळतं. हे आपणच राहिलो होता, हे काही आता लोकमान्य टिळकांच्या नावाने जो पुरस्कार दरवर्षी दिला जातो 1 ऑगस्टला, हा अनेक वर्ष दिला जातो, वाजपेयी साहेबांना दिला, अनेक मान्यवरांना दिलेला, अनेक मान्यवरी स्वीकारलेला, हा काय पॉलिटिकल कार्यक्रम आहे. आता त्यावेळेस रूटला स्टेशन पुरतं केलं होतं, त्याचा काही एवढा प्रवाशांना फायदा झाला नाही. आता आपण वाढवलेलं आहे, आता जवळपास मेट्रो इकडनं रुबी पासून वलास पर्यंत जाते, आता मी पण जाणार आहे तिकडे वलास पर्यंत. तर हे जे काही आहे ते करण्याच्या करता त्यांनी आले, काही वेगवेगळे कार्यक्रम केले, तो काही पॉलिटिकल कार्यक्रम नव्हता, देशाचे प्राईम मिनिस्टर आले तर त्याच्यातनं काही होम मिनिस्टर आले होते, ते त्यांच्या कामाच्या करता त्यांच्या त्या आढावा बैठकीच्या करता आलेले होते, आणि त्याच्यातून मग आम्ही आमचे विषय घेतले मेट्रोचे आणि इतर काही जो केंद्र सरकारचे आपला पुणे आणि नाशिक रेल्वेचा असे काही विषय त्याच्यामध्ये आपण घेतले, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्याकडे द्या पाठवून, मी जरूर त्याच्यात लक्ष घालीन आणि संबंधितांना ज्या काही तीन पक्षांची काही समन्वय समिती निवडणुकीसाठी बनवण्यात आली आहे आणि ती थेट आम्ही आजच्या काळामध्ये आपण समिती 4-4 लोकांची बनवलेली आहे, परंतु ती महामंडळ वेगवेगळ्या कमिट्या महामंडळाचे अध्यक्ष सदस्य उपाध्यक्ष ह्या संदर्भात केलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडनं जे आहेत ती 4 नावं मला माहिती आहेत, दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि सुनील तटकरे, ही 4 नावं आहेत. तिकडनं एक मला नावं जी माहिती आहेत त्याच्यात माझ्या माहितीप्रमाणे 52 साहेब आहेत आणि अजून त्यांचे 3 आहेत.
आणि शिवसेनेकडनं चार. फक्त या महामंडळांपुरतीच असेल म्हणजे महामंडळाच्या संदर्भातल्या जागा वाटपा संदर्भात काही त्याच्या संदर्भामध्ये अजून निवडणुकीला अवकाश आहे. त्याच्यातल्या काही प्राथमिक चर्चा पाठीमागे झालेल्या आहेत. त्या आत्ताच बोलून काही वेळ घालण्यात अर्थ नाहीये. त्याला अजून अंतिम स्वरूप यायचं आहे. अंतिम स्वरूप यायच्या आधी मी काहीतरी वक्तव्य केलं तर ते लगेच ब्रेकिंग न्यूज सुरू होईल आणि तिसरेच त्याला फाटे पडतील. बैठक नाही, एक कार्यक्रम आहे. तो नॅशनल फेडरेशनचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, इतर काही मान्यवर जे कोणी मेंबर आहेत ते जाणार होते, गेलेले आहेत. त्याच्यामध्ये उसाच्या पासून काही वेगवेगळ्या प्रकारचे काय बाय प्रोडक्ट वगैरे अशा प्रकारचं ती मीटिंग आहे. मलाही जायचं होतं पण माझी पुणेकरांच्या दृष्टीने ही पण मीटिंग महत्वाची होती. आणि तिथं दिलीपराव वगैरे बाकीचे सगळे स्वतः पवार साहेब आहेत त्याच्यावर तिथले तर निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने योग्य होतीलच. आणि ती झाल्यानंतर पुन्हा नियामक मंडळाच्या मीटिंग मध्ये आमच्या येईल. नियामक मंडळाच्या मीटिंग मध्ये आम्ही आहोत त्यावेळेस आम्हाला तिथं सांगितलं जाईलच असं असं आहे. आणि त्याची नोट पण मी मागून घेईल. मला त्याही गोष्टीमध्ये रस आहे. पण इथं मी नितीन करीर एसीएस फायनान्स आणि टाटाचे लोक, आपल्या पीएमआरडीचे लोक, पीएमसी, पीसीएमसी, विभागीय आयुक्त, कलेक्टर असे सगळेच बोलवलेले होते. आणि आपण 8:30 त्यांना बोलवले असताना आपण पण वेळेमध्ये जाऊ कारण त्यांचे तसं टायमिंग नव्हतं तरी ते आले. तर त्यावेळेस मी तिकडे सुरू झाले मी तिकडे साहेब होते म्हणून. नाही रे बाबा, हे ह्या चर्चेला इतके थिल्लरपणा आहे, थिल्लरपणा. आता तुम्हीच बघताय इतर मीटिंग लावली तर एवढ्या सगळ्या अधिकाऱ्यांना सोडून मी तिथं बर तिथं काय माझ्या वाचून मी मीटिंग थांबली नसती. तिथं आहेत ना बाकीचे सगळे. उलट इथं मात्र माझ्यामुळे मीटिंग थांबणार होती. बाकीचे निर्णय घेतले नसते. आपण स्वतः असले तर निर्णय घ्यायला इथं सोपं गेलं. भेटणार आहेत म्हणजे भेटतोच तर भेटायला काय कौटुंबिक नाही. राजकीय ते मी तुम्हाला कशाला सांगितलं पाहिजे. तो आमचा पॉलिटिकल जे काही गोष्टी असतील ते माझ्या मी माझ्या पुरता ठेवणार. ज्या सार्वजनिक आहेत तिथं मध्ये लोकमान्य टिळकांच्या पुरस्काराच्या आम्ही एकत्र होतो त्या दिवशी. मी पण संध्याकाळच्या विमानाने ह्याला चाललो होतो मुंबईला आणि पवार साहेब दिल्लीला चालले होते. मला कळलं VIP लॉन्च मध्ये साहेब बसलेले आहेत. मी तिथं जाऊन साहेबांना भेटलो. मला काही सांगायचं ते सांगितलं. मी म्हणलं मी दिल्लीला चाललो, म्हणलं साहेब मी मुंबईला चाललो. मला ह्यांनी विमान पाठवून दिलं होतं मुख्यमंत्र्यांनी. मी सांगितलं मी विकास कामाच्या करता तिथं गेलेलो असलो तर शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेतनच पुढे आलेला मी कार्यकर्ता. मागे देखील शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्यावेळेस तिथं असं ठरलेलं होतं की बाबा कॉमन मिनिमम प्रोग्राम. आता इथं कॉमन मिनिमम प्रोग्रामला वेळच नव्हता कारण त्यांनी ऑलरेडी त्या दोघांनी सरकार केलेलं होतं. चर्चा वेगवेगळ्या प्रकारच्या चालू असायच्या, बातम्या यायच्या, परंतु त्याला अंतिम स्वरूप येत नव्हतं. आणि नंतरच्या काळामध्ये राज्यात मोठ्या प्रमाणावर केंद्राचा निधी यावा, राज्यातल्या विकास कामांना मदत व्हावी आणि आपल्या राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा. वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. आम्ही कामाला झोकून देणारी माणसं आहेत. तुम्ही पण पहा की जबाबदारी स्वीकारल्यापासून अधिवेशन संपल्यापासून सतत रिसोर्सेस मोबिलायझेशन करता मी मीटिंग घेतली. त्याच्यामध्ये एक्साईजच्या लोकांना बोलवलं, त्याच्यामध्ये रेव्हेन्यूच्या लोकांना बोलवलं, त्याच्यामध्ये आमच्या GST लोकांना बोलवलं. जे जे आपल्याला चांगल्या प्रकारे रिसोर्सेस देऊ शकतात अशांना बोलून कसं आपल्याला कर वाढवत कराचा लावलेला कर हा शासनाच्या तिजोरीमध्ये कसा जमा होईल त्याकरता आपण प्रयत्नाच्या ठिकाणी करतो. काही काही ठिकाणी थोडंसं काही अन्यायकारक गोष्टी असतील त्या दुरुस्त करायच्या, काही ठिकाणी योग्य पद्धतीच्या असतील त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत लिकेजेस होऊन द्यायचे नाही अशा प्रकारचं आहे. आम्ही छा त्या दिवशी चिंचवडच्या कार्यक्रमात तुमचे फॉर्म भरून करतो करताना असं म्हटलं की तुम्ही फार उशीर केला इकडे. ठीक आहे, किती काळ हे तू प्रश्न विचारतो वेगळे, ही विचारते वेगळे, हे प्रत्येकाचं वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारायची पद्धत असते. आज ती मोठी व्यक्ती आहे. आज देशामध्ये मोदींच्या नंतर त्यांचं
निर्णय ऐक ना आता त्यांनी त्या ठिकाणी घेतलं त्याच्यामध्ये त्यांची भूमिका त्यांनी मांडली नाही ते असं म्हटले की फार उशीर केला ठीक आहे ना त्यांनी त्यांची भूमिका मांडली त्यांनी त्यांची भूमिका मांडली सांगून काय तुझं पोट भरणार आहे त्यांनी त्याच्यातलं काहीतरी ऐक ना एक मिनिट त्याच्यातलं काही राजकीय वेगळ्या गोष्टी होणार आहेत हे झालं गेलं तुम्ही एक काम करा गे झालं गेलं गंगेला मिळालं इथून पुढची गोष्ट अगं बाई पहाटे नाही 8 पहाट म्हणत नाही सकाळी 8 आताची मीटिंग 8:30 ला होती ती 7 घेणार होतो पण ते म्हणलं नको दादा जरा उशिरा घ्या नाही कसं ना झालं गेलं सगळं झालं त्याच्यावर कितीतरी सरकार आली कितीतरी मंत्री झाले मटन चिकन आणि बीफ साठी प्रसिद्ध असलेलं सोलापूर शहरातील विजापूर वेस येथील प्रसिद्ध हॉटेल हॉटेल बडेमिया पाया ताहरी मटन बिर्याणी चिकन बिर्याणी मटन शीक चिकन 65 आदि मेन्याचं एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया मटन मध्ये बीफ मटन राईस बीफ चीज अंगुरी बडेमिया स्पेशल मटन मटन अंगारा मटन कढी खिमा मसाला चिकन मध्ये चिकन राईस चिकन मालवणी स्पेशल बडेमिया चिकन चिकन चीज अंगुरी चिकन टिक्का चिकन हैदराबादी बटर चिकन कढाई चिकन मसाला असे भरपूर आयटम्स उपलब्ध मटन बिर्याणी चिकन बिर्याणी बीफ चे स्पेशल डिश सुद्धा जेवणासाठी उपलब्ध खास हॉटेल मध्ये जेवणाची सोय आणि पार्सलची सोय ही उपलब्ध स्वस्त आणि मस्त जेवण मिळण्याचं विजापूर बेस येथील एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया आमचा पता हॉटेल बडेमिया विजापूर बेस सोलापूर